कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. सुप्रिया सुळे यांनी सावंतवाडी बस स्थानक येथील नवनाथ रसवंती गृहाला भेट दिली. रसवंती गृहाचे मालक बारामतीचे अमोल फडतुरे यांची विचारपूस केली. आपल्या फेसबुकवरून त्यांनी केलेले लाईव्ह पाहूयात. सावंतवाडी महालक्ष्मी बस स्थानक. चला कुठे जायचंय? नाव सांगा. अमोल फडतुरे. 1 मिनिट माझ्या मतदारसंघाचं लाईव्ह करते. 1च मिनिट. हा हा जोड व्यवसाय म्हणून हा कोणती गृह टाकून दिलेले आहे. हा पुढे नवनाथ. नवनाथ. अरे वा वा. तुम्ही कुठले? पुण्याचा कुठला? पाय ना काय पडायचा? पाय नाही पडायचा. हा सासवड. सायन्स आहे नाही. मी काढते. या बस स्थान ने बघा इथे लिहिलंय सावंतवाडी बस स्थान आणि तिथे उसाचं गुऱ्हाळ जे आहे ते सावंतवाडीचं सरळ करायचं. 40 वर्ष. या ना यांचं काय आम्हाला एकटीला घेऊन आता. हा हा बोला. नाव सांगा, गाव सांगा. अमोल फडतुरे, सासवड बोगगाव. आणि 40 वर्ष इथे राहता. 40 वर्ष वडिलांचा व्यवसाय पुढे सांभाळतो. हा आणि मग घर कुठे आता? फ्लॅट घेतात. फ्लॅट घेतलाय. व्हेरी गुड. मग आता किती वेळा सासवडला? सासवडला काय काम असतं? वीज केलेला. ज्या वीजच्या जत्रेला जाते तिकडे जाते. हे वीजचंच आहे. वा वा वा. गुड. साहेबांच्या आज्ञा द्यायच्या. आणि तुम्ही? तुमच्या बरोबर 2 लोक. हे इथल्या तिथेच काम करतात आणि 1 2 अशी तुझ्या मिळून तुम्ही असं बाजारपेठेत पण आहे. ती पण आपलीच आहे. 2 आहेत आपल्या इथं. आता आपली बैठक होती त्याच्या समोरच आहे. आपली बैठक होती ना आता त्याच्या समोरच आहे त्यांचं. हो. का फोटो काय नको हा मग आता रोहितला सांगते. रोहित तुझा टॅटू आहे इकडे. काय क्यूट. अच्छा बनाय. कोणी कुठे गेला टॅटू? हा गोव्याला टॅटू केला. काय म्हणजे तर मग पवार साहेबांचं ध्यान आहे. आपला मतदारसंघ आपला अभिमानच आहे. मला खूप अभिमान आहे. तुम्ही बघताय सावंतवाडीला आल्यावर आपल्याच बारामती लोकसभा मतदारसंघातले सासवडचे सगळे लोक इथे आहेत आणि सासवडकर तर आहेतच पण सावंतवाडीचे समस्त मायवर जनतेचे मी आभार मानते. या सगळ्या लोकांना हे जणू काय आपलेच आहेत. म्हणजे कुठे हे अंतर आपल्या मनात असतं. तुम्ही बघा तिथे सावंतवाडीचे लोक आपल्याकडे, आपण त्यांच्याकडे. हे मेरा भारत महान. तसं आपल्याला महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. कष्ट करणारे लोक आहेत. इथे आले आणि किती 40 वर्ष सावंतवाडीत राहत आहेत.
आणि खूप सुखी आहे. सुखी. हा, छान आहे. साहेबांच्या आशीर्वाद मुळे होते. मग इथे येऊन मासाळी खायला शिकला काय पुरणपोळी? आता खायला शिकली. मालवणी येते का? येतं मालवणी. शाळेत जन्म येते? सावंतवाडीतला आहे हा, माझं. जन्म. कॉलेज आपल्या पुरंदर कॉलेज झालं सासवड. हा. मालवणी येतं. त्याला लग्न झाले का? हो, झाले. बायको कुठे? वडील. अरे ओळखीचीच बायको गेली. वडील पण आहे. आपले दोन मतदान इथे करतो का तिथे करतो? आपल्या गावात आवडली. आधार कार्ड फक्त इथे होते. मतदान पण होते. बघा काय काय चाललंय काय हो ते बघा हे सगळे बघतायत कोण कोण आले. वा वा अभित दादा तुमचं काय मार्गदर्शन. थँक्यू. एक रोहितला पाठवते. कॉन्टॅक्ट आहे स्क्रीनवर पण आहे. वा वा चला. मध्ये असं नाही का जाणार रोहित? मी जाणार आहे तर आपण एकत्र जाऊ. येणार येणार. मी जाणार आहे तेव्हा तुम्ही पण यायचं. आपण ठरवू. रोहितला सांगते. इकडे घ्या. बसवंती ग्रह हे सगळे आपले आहेत पुरंदरवासी. वा वा, मजा घ्या. छान खूप खूप छान. एक मिनिट. आपला मतदारसंघ आपला अभिमान. मी जेव्हा जेव्हा मी करते तेव्हा मला या लोकांचा खूप अभिमान होतो. आपल्या घरी व्यवसाय वगैरे आपण करू शकतो. घर सोडून बाहेर जाऊन काहीतरी कशाला उभं करणं आणि बाकीच्या लोकांना आनंद देण्याचं काम सातारा हे माझं सगळ्यात फेवरेट आहे. फक्त सातारा डायरेक्ट शुगर पण डिलिशियस आणि खूप छान. तुम्ही सावंतवाडीला आला तर जरूर या बस स्थानकाला या आणि औसा तरच नक्कीच द्या. आपला मतदारसंघ आपला अभिमान. वेल डन. थँक्यू हिरो. भेटूया आता रोहितच्या पदयात्रेत. थँक्यू थँक्यू अर्चना ताई. थँक्यू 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 बिचारे पोलीसवाले. फोटो घ्या चला. थँक्यू सगळ्यांचे खूप खूप आभार. आता हे कोण आहे? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.